नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण शाबूस तांदूळ आणि बटाट्याची उपवासासाठी कुरकुरीत अशी रेसिपी बघणार आहोत। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। एकदम चवदार अशी टेस्टी अशी एक महिनाभर टिकल ह्या पद्धतीची मी तुम्हाला आज एक रेसिपी दाखवत आहे। तर एक वाटी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत आणि ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये बघा हे शाबूस तांदूळ असेच आहेत, भिजवलेले वगैरे नाही आहेत। तर वाटीच्या प्रमाणे करायची, एक वाटी भरून घेतलेले आहेत। हे मिक्सरला आपण दरदर असं पावडर करून घ्यायचे। एकदम बारीक पावडर करायची नाही, मोठी मोठी अशी पावडर करून घ्यायची। मिक्सरला बघा बारीक करून घेतलेलं आहे। तर किती बारीक करायचं, आपल्याला एकदम पीठ करायचं नाही आहे, असं रव्यासारखं झालं पाहिजे बघा। एकदम बारीक पीठ जर केले ना तर ते कडक असे कुरकुरीत होणार नाही आहेत। आपण रव्यापेक्षा थोडंसं जसं मोठा रवा असतो ना त्या पद्धतीनं केलं तरी चालेल। उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहेत बघा, जास्त मोठे पण नाहीत आणि जास्त बारीक पण नाही आहेत। ह्याची साल काढून घेतलेली आहे। तर हे असे कुस्करून घ्यायचे, नाही तर खिसून घेतले तरी पण चालेल। चांगले शिजले की नाही तर हाताने असे फोडले तरी फोडले जातात। तर आपण थोडंसं याला बारीक करून घेऊया। बटाटे बघा मी फोडून घेतलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये जे आपण ही शाबूस तांदूळ मिक्सरला बारीक केले होते ना ते टाकून घ्यायचे। एक वाटी आहे भरून। आता ह्याच्यामध्ये बघा चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मिरची पावडर। तर ह्याच्यामध्ये बघा मसाला वगैरे नाही आहे, नुसती मिरची पावडर आहे। ही मी उपवासासाठी करून ठेवते। जर तुम्ही मिरची पावडर जर नसेल तर मिरची जर हिरवी मिरची जरी टाकली तरी चालेल, नाहीतर लाल मिरची अशी मोठी मोठी करून जरी टाकली तरी पण चालेल। आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर जिरे भाजून घाला। तुम्ही जर खात असेल तर जिरे तुम्ही भाजून बारीक करून घाला। आमचूर पावडर जर खात असाल उपवासाला तर आमचूर पावडर जरी टाकली तरी चालेल। आता हे एकदम चांगलं असं घट्ट असं मळून घ्यायचं बघा। अशा पद्धतीने एकजीव झाला पाहिजे, बटाटे आणि शाबूस तांदळाचा एकदम एकजीव झाला पाहिजे असं चांगलं मळायचं। आणि हे आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया। पीठ आपण झाकून ठेवलं होतं, तर आता आपण बनवायला घेऊया। त्यासाठी बघा मी शेवगा घेतलेला आहे, शेवग्याला तेल लावले आणि मी चकलीचा साचा लावलेला आहे। तर आपण ह्यातलं ना थोडं पीठ घ्यायचं आणि मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। पिठाचा आकार असा गोल घ्यायचा करून, हे एकदम कडक अशा कुरकुरीत होतात। तुम्ही भरपूर दिवस खाऊ शकता। फक्त बटाटा तुम्ही खिसून घेतला तर चालेल किंवा हाताने पण चांगला कुस्करून घ्यायचा, असं दाबून दाबून पीठ भरून घ्यायचं। चांगलं पीठ भरून घेतले साच्यामध्ये, तर साचा आपण बंद करून घेऊया। साचा लावून घेतलेला आहे। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। तर एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटमध्ये मी करून घेणार आहे। तर बघा असे टाकायचे थोडे थोडे, एकदम ह्याच्यापेक्षा जरी बारीक केले ना असे तरी चालतात बघा। काटे किती छान असे आलेले आहेत। थोडे करून घेतलेले आहे। तर आपलं तेल गरम झाले, तेल गरम करायला ठेवलं तर तेल गरम झालेलं आहे आणि छोटे छोटे करायचे। ह्याच्यापेक्षा जरी छोटे केले तुम्ही तर चालतील। आणि एकदा तेल गरम झालं की नाही की गॅस मिडियम करायचा आणि एकदम लाल असे चांगले खरपूस भाजायचे। मग हे महिनाभर पण टिकतात आणि चवीला ते छान अशी लागतात ना। उपवासाच्या वेळेस काय होतं, खिचडी खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर असं काहीतरी तोंडी लावायसाठी म्हणून हे मी रेसिपी तुम्हाला दाखवते। आवडलं तर प्लीज एक लाईक करा आणि कमेंट करा। तुम्ही ना लाईक बी करायला मागत नाही आणि कमेंट बी करायला मागत नाही। तर मीडियम गॅसवर आपल्याला हे चांगले कडक कुरकुरीत असे करायचे, एकदम कुरकुरीत होतात बघा। हे असं हलवत राहायचं आणि एकदम लालसर कलर येस्तोवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे। तर तुम्हाला मी सांगितलं ह्याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर जिरे टाका, आमचूर पावडर टाकली चालेल। असं वेगवेगळ्या पद्धतीनं जर तुम्ही करून खाल्लं तर उपवासाचं ना 9 दिवस असं वाटतं ना वेगवेगळं काय काय असावं। तर एकदम आपण गोल्डन कलर येस्तोवर आपण हे तळून घेऊया बघा। कसा असा गोल्डन असा छान असा कलर आलेला आहे। तर आपण काढून घेऊया बघा। हे प्लेटमध्ये एकदम कडक असे खुसखुशीत होतात एकदम खायला। मी अशा पद्धतीने आता मी सगळे बनवून घेते। अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत बघा, एकदम कुरकुरीत असे होतात। जर हे तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।